गुलबुआ। विजय कुमार, विजय कुमार, विजय कुमार, कोण आहे हा विजय कुमार? फिररस्त्या भिकाऱ्यांचे 3 खून झाले. प्रत्येक ठिकाणी रक्ताने एकच नाव लिहिलेलं, विजय कुमार. इन्स्पेक्टर अशोक यांनी आपल्या सहकाऱ्यांची सभा घेतली. शांत सभेत त्यांचे हे चिंताग्रस्त बोल पूर्ण हॉल भरून घुमत होते. कुणाकडे या प्रश्नाचे उत्तर नव्हते. शेवटी मीटिंगमधून एक आवाज आलाच. सर, 15 दिवसांपूर्वी विजय कुमार नावाची एका परप्रांतीय माणसाची डेड बॉडी आपल्याला मिळाली होती. त्याचा काही संबंध या 3 खुन्यांशी तर नसेल? अशोक जरा विचार करत राहिला. नाही, मला नाही वाटत असे काही असेल. अहो, ती बेवारस डेड बॉडी, त्यात परप्रांतीय, आणि खून कुणाचे होतात बघा? भिकाऱ्यांचे. कुठेच लिंक नाहीये. या नावाचा दुसरा कुणीतरी असेल. तिकडून एक आवाज आला. साहेब, मला तर हे प्रकरण वेगळंच वाटतंय. परवा आमचे काही सहकारी पोलीस पेट्रोलिंगला होतो. एक तरुणी केस सोडून फिरत होती रस्त्यावरून. तिला आम्ही अडवलं. ती काहीच बोलत नव्हती. तिला एकाने स्पर्श केला तेव्हा तिने आमच्या सहकारी मित्राला धक्का दिला. तो दूरवर जाऊन पडला. आता तो ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. हे काहीतरी वेगळं प्रकरण आहे सर. अशोक यांनी एक तीक्ष्ण नजर त्या आवाजाच्या दिशेने मारली आणि टेबलावर जोरात हात आपटून ते जरा रागातच म्हणाले, ओ शट अप यू. दारू पिऊन काम करता का रे? पोलीस ना तुम्ही? असल्या फालतू गोष्टीवर विश्वास ठेवता? माझी मुलगी प्राजक्ता 4 दिवसापासून आजारी आहे. आजच तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केली. म्हणून माझं या प्रकरणाकडे लक्ष नाही. मला वाटलं तुम्ही सॉल्व्ह कराल ही केस, पण तुम्ही तर ही असली फालतू कारणे सांगत आहात. ते काही नाही. 3 खून झालेत. अजून नाही. शिंदे, त्या MG रोडवर होतात ना हे खून? ठीक आहे, आज मीच जातो तिथे. असं बोलून इन्स्पेक्टर अशोक यांनी सभा संपवली. रात्रीचे 11 वाजत होते. अशोक यांनी तयारी केली. साध्या वेशात अंगावर एक घोंगडं टाकलं. कमरेला त्यांची बंदूक होतीच. हातात एक थाळी, त्यात काही चिल्लर, आणि खनखन असे थाळीत पैसे उडवत ते चालले होते. भिकाऱ्यांचा वेश तर त्यांनी केला. आता प्रतीक्षा होती ती म्हणजे भिकाऱ्यांचे मुडदे पाडणाऱ्या त्या सिरियल किलरची. सिरियल किलरच्या भीतीने रस्ता अगदी सामसूम झाला होता. अधूनमधून एखाद्या कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज येईल. त्या भयान शांततेत अशोक यांची नजर त्या खुन्याला शोधत होती. अचानक त्यांना एका महिलेच्या किंचाळीचा मोठा आवाज आला. तसे अशोक धावत धावत तिकडे गेले. सरळ रस्ता. 100 मीटरवर एक साडी नेसलेली महिला आणि तिच्या छातीवर एक तरुणी बसली होती. आरडाओरडा आता शांत झाला होता. ती तरुणी तिच्या छातीवरून आता एका भिंतीकडे गेली. जरा जवळ गेलं असता अशोक यांना दिसलं की त्या बाईचं पोट फाडलं गेलंय. तिच्या पोटातून रक्ताचा सडा वाहत होता आणि रस्त्यावर रक्तच रक्त पसरलं होतं. अशोक आता प्रचंड घाबरला. त्यांनी बघितलं की तिच्या हातात त्या भिकारी फिरस्त्या महिलेची आतडी होती आणि त्या रक्ताळलेल्या आतड्याने ती काहीतरी लिहित होती. अशोक यांना खुनी सापडला होता. ते धावत धावत त्या तरुणीच्या दिशेने गेले. तिच्या खांद्यावर हात टाकून तिला मागे ओढण्याचा प्रयत्न केला, पण ती जरासुद्धा हलत नव्हती. तिच्या तोंडातून अमानवी असा गुरगुरण्याचा आवाज येत होता. तिचं लिहिणं चालूच होतं. अशोक सर्व ताकदीने तिला मागे ओढण्याचा प्रयत्न करत होता, पण ती जागेवरून जरासुद्धा हलत नव्हती. अचानक तिचं लिहिणं थांबलं. कोण आहेस तू? तुझा खेळ संपलाय. चल पोलीस स्टेशनमध्ये. अशोक यांच्या या वाक्याने त्या तरुणीचे गुरगुरणे वाढले गेले. मैं नहीं आऊंगा थाने. अशी अमानवी किंचाळी त्या तरुणीच्या तोंडातून बाहेर पडली. तिने मागे वळून बघितलं. तिचे केस तिच्या चेहऱ्यावर होते. तिचा चेहरा दिसत नव्हता. तिने अशोकचा गळा पकडला. अशोकने तो हात सोडवण्याचा प्रयत्न केला, पण तिची ताकद अफाट होती. अशोकचा जीव गुदमरू लागला. त्यांनी आपला हात कमरेजवळ नेला आणि पिस्तूल काढलं. पिस्तूल बघून ती अजूनच चिडली
आणि तिने अशोकला एखादी बाहुली फेकावी तसं दूरवर फेकून दिलं. एका बेंचवरती कोसळले आणि त्यांच्या डोक्यातून रक्त वाहू लागलं. ते स्वतःला सावरत होते. ती जोरजोरात गुरगुरत अशोक जवळ येत होती. ती जवळ येऊन उभी राहिली. चेहऱ्यावर आलेल्या केसामुळे अजून तिचा चेहरा अस्पष्ट होता. अशोक यांनी तिच्यावर बंदूक रोखली आणि चेहऱ्यावरचं रक्त पुसत तिला म्हणाले, "कौन हो तुम? बता दो वरना गोली चला दूंगा." हे शब्द ऐकून ती त्या भयान आवाजात जोरजोरात हसू लागली. तिच्या दातांची खटखट त्या भयान शांततेला भेदत होती. हातातील पिस्तूल बघून ती म्हणाली, "तुम क्या मारोगे मुझे? मैं तो पहले से ही मरा हुआ हूं. 2 महीने पहले यूपी से यहां आया था. क्यों, पता है तुमको? अपनी बीवी को जान से मारा था मैंने. साली दारू के लिए पैसा नहीं देती थी, मार डाला उसको. फिर पुलिस पड़ गई पीछे, भागता रहा इधर उधर. फिर एक ट्रेन में बैठकर आ गया इधर रहने लगा. 2 दिन से कुछ खाया नहीं था और काम तो कुछ आता ही नहीं था. भीख मांगने बैठ गया तो ये साले भिखारी वहां भी परेशान करने लगे. उधर से भी भगा दिया इन्होंने. उस रात दारू की तलब लगी तो एक सोए भिखारी के पैसे छीने और जाने लगा. तब ये सारे भिखारी मारा मारी पे आ गए. लहूलुहान कर दिया मुझे. फिर वहां से भागा. तब पैर फिसल कर गिर गया सीधे एक नोकीले पत्थर पे. फिर क्या, गई जान इन भिखारियों की वजह से. भूत बनकर भटकता रहा. फिर एक दिन ये लड़की दिखी, बहुत सज धज के जा रही थी साली. दोपहर के 12 बजे घुस गया इसके शरीर में. फिर क्या, रात को निकलता और मार डालता इन भिखारियों को." एका तरुणीच्या तोंडून येणारे हे भयान पुरुषी आवाज आणि तिची ताकद अशोक यांना अनपेक्षित होती. त्यांनी जरा घाबरतच प्रश्न केला, "तो 15 दिन पहले यहाँ जो लाश मिली वो विजय कुमार तुम हो?" हाँ, वो मैं ही हूं. और पुलिस वालों से भी मुझे नफरत है. तुझे भी मरना होगा साले. असं बोलून एक भयानक किंकाळीने ती अशोकच्या दिशेने धावू लागली. समोरच्या अनपेक्षित दृश्याने घाबरलेले अशोक ती अमानवी शक्ती आपल्या दिशेने येत आहे हे पाहून अजून घाबरले आणि त्यांनी पिस्तुलीचा चाप ओढला. 2 गोळ्या फायर झाल्या. तशी ती तरुणी खाली कोसळली. हातातील बंदूक तिच्यावर रोखून धरत ते हळूहळू त्या निश्चित पडलेल्या तरुणीकडे जाऊ लागले. खाली पडल्यामुळे तिचे केस मागे सरकले होते. तिचा चेहरा बघून अशोकच्या हातातील बंदूक खाली पडली. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी गुडघ्यावर बसून तिला उचललं आणि प्राजक्ता, प्राजक्ता, अगं काय झालं हे? उठ उठ, ए प्राजक्ता, अरे हे काय केलं मी? ते तिला हलवत होते, पण रक्ताच्या थारोळ्यात पडलेली ती आता फक्त एक देह होती, कारण तिचा जीव बंदुकीच्या गोळ्यांनी कधीच घेतला होता. अशोक आपल्या मुलीला कवटाळून रडत होते. अचानक फोन वाजला. फोन हॉस्पिटलमधून डॉक्टरचा होता, ज्या हॉस्पिटलमध्ये प्राजक्ता ऍडमिट होती. कसल्या तरी आशेने अशोकने फोन उचलला. तिकडून एक घाबरलेला आवाज आला, "हॅलो हॅलो इन्स्पेक्टर अशोक, तुमची मुलगी प्राजक्ता हॉस्पिटलमधून गायब झाली आहे. आम्ही शोध घेतला पण कुठेच दिसत नाही. तुम्ही ताबडतोब इकडे या." या वाक्याने अशोकच्या हातातला फोन गळून पडला. प्राजक्ताच्या चेहऱ्याकडे बघत ते रडत होते. त्यांची नजर समोरच्या भिंतीवर पडली. त्यावर ते शब्द त्यांना दिसले, "विजय कुमार का बदला पूरा हुआ." विजय कुमार. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बाकुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बाकुल बुवा
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.